आणि आता बातमी आहे पावसासंदर्भातली। राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे। विदर्भ मराठवाड्यासह कोकण घाट माथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे। त्यामुळे काही ठिकाणी अलर्टही देण्यात आलाय। कमी दाबाचा पट्टा राजस्थान ते बंगालच्या उपसागरातील पर्यंत सक्रिय झालाय। त्यामुळे राज्यात पावसासाठी पोषण वातावरण तयार झाल्याची माहिती हवामान विभागाने दिलेली आहे। दरम्यान या परिस्थितीमुळे विदर्भ मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून कोकणासह काही भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे। तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा कोणता अलर्ट आहे पाहूयात। रायगड, जळगाव, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावतीमध्ये ऑरेंज अलर्ट आहे। वर्धा, नागपूर, भंडारा या ठिकाणीही ऑरेंज अलर्ट आहे। तर ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नाशिक, बीड, परभणी, हिंगोलीमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे।